दिल्लीत उद्धव ठाकरेंना विधानसभेसाठी एकत्र राहण्याचा शब्द, पण मतदारसंघात विशाल पाटलांची भूमिका वेगळी. विशाल पाटील यांनी खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे दाखवून दिलेले आहेत. सांगलीमध्ये काँग्रेसबरोबर आघाडी नको, उद्धव ठाकरे यांना करणार विनंती संजय विभूते. खासदार विशाल पाटील यांनी सांगलीच्या खानापूर विटा मतदारसंघात महायुतीचे संभाव्य उमेदवार सुहास बाबर यांच्या पाठीशी उभं राहणार असल्याचं आटपाडी येथे पार पडलेल्या जाहीर सभेतून स्पष्ट केलेलं आहे. आपण अपक्ष असून कोणाला घाबरत नाही आणि आम्हाला कोणी बोलायचं कारण नाही, अशा भाषेत खासदार विशाल पाटलांनी आगामी विधानसभा निवडणुकीत वेगळी भूमिका खानापूर विटा मतदारसंघात राहणार असल्याची स्पष्ट इशारा महाविकास आघाडी अर्थात ठाकरे गटाला प्रत्यक्ष दिलेला आहे. खानापूर मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाला जाणार आणि त्याच्या विरोधात खासदार विशाल पाटील काम करत आहेत. आपले खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. काँग्रेसचे सहयोगी सदस्य असणारे अपक्ष खासदार विशाल पाटील आणि काँग्रेस आमदार विश्वजीत कदम यांनी दिल्लीत उद्धव ठाकरेंची भेट घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात एकत्र लढण्याचा शब्द दिला आणि दुसऱ्या बाजूला विशाल पाटलांनी मतदारसंघात येऊन विरोधात भूमिका जाहीर केली. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी आम्ही समजावून सांगून सांगलीमध्ये काँग्रेससोबत आघाडी नको आणि विधानसभेला आपल्याला विश्वासघात होणार आहे असं वक्तव्य शिवसेना ठाकरेगड जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी केलेलं आहे. सांगली जिल्ह्याचे नवनियुक्त खासदार यांनी काल आटपाडी येथे एका कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्या मनातील खऱ्या भावना या ठिकाणी बोलून दाखवल्या आणि ज्या विश्वासानं उद्धवजी ठाकरे यांनी दिल्लीमध्ये त्यांना माफ केलं त्याच विश्वासाचा विश्वासघात करून त्यांनी काल सिद्ध केलं की माझे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत. वरिष्ठांच्याकडे जाऊन वेगळी भूमिका मांडायची आणि जिल्ह्यामध्ये वेगळी भूमिका मांडायची हे उद्धवजी ठाकरे यांना आम्ही समजावून सांगणार आहे. खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये आपला विश्वासघात झाला हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं, परंतु पुढंसुद्धा विधानसभेला काँग्रेसकडून विश्वासघात होणार आहे याचं पूर्ण संकेत काल खासदार विशाल पाटील यांनी दिलेले आहेत. आपला खरा शत्रू कोण? भारतीय जनता पार्टी बिंदे गट हा आपला खरा शत्रू आहे आणि काल त्यांच्याच व्यासपीठावर जाऊन या ठिकाणी मिंदे गटाला पाठिंबा दिला, तुम्हाला आमदार करण्यासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन अशा पद्धतीचं जाहीर स्टेटमेंट त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. माझी पक्षाच्या काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण कृपया सांगली जिल्ह्यापुरती आघाडी करू नये. असाच जर पाठीत खंजीर खुपसणार असाल तर मला वाटतं ही आघाडी सांगली जिल्ह्यापुरती न केलेली बरी, त्यापेक्षा काँग्रेसने आणि खासदार विशाल पाटील यांनी मिंदे गटाला खानापूर आटपाडीमध्ये सांगली जिल्ह्यात पत्रकार परिषद घेऊन जाहीर पाठिंबा देऊन टाकावा ना. कशाला उगच आतनं एक बाहेरनं एक करायचं? खऱ्या अर्थानं ज्या विश्वासाचं राजकारण महाविकास आघाडीमध्ये आपण करतोय त्या विश्वासाला महातडा देण्याचं काम या ठिकाणी खासदार साहेब करतायत आणि म्हणून माझी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की सांगली जिल्ह्यापुरत्या काँग्रेसवर विश्वास ठेवून आपल्याला सांगली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं राजकारण करता येणार नाही आणि म्हणून सांगली जिल्ह्याच्या आघाडीचा फेरविचार आपण करावा. धन्यवाद. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, सांगली.